दाऊद इब्राहिमला पवारांचं संरक्षण होतं, पवार खोटं बोलत आहेत असा आरोप मुंबईचे माजी उपायुक्त गोरा खैरनार यांनी केलाय. दाऊद भारतात येणं शरद पवारांसह काँग्रेस आणि भाजपातल्या बड्या नेत्यांना सोयीचं नव्हतं असा आरोपही त्यांनी केलाय. शरद पवार हे खोटं बोलत आहेत. त्यावेळेला दाऊद इब्राहिमचे साम्राज्य नष्ट करताना मी दाऊद इब्राहिमच नाही, त्यांचे सहकारी आणि जेवढे जेवढे खतरनाक गुंड ह्या मुंबईमध्ये आहेत त्यांची यादी तयार केली होती. त्यांची संपत्ती, बांधकामं कुठे कुठे आहेत याची माहिती दिली होती आणि राज्य शासनाला आणि केंद्र शासनाला दोघांना दिली होती. आणि मी अगदी पोलीस कमिशनर जाऊनसुद्धा भेटलो होतो. त्यावेळेसही पवारांनी सांगितलं होतं की महाराष्ट्रामध्ये दाऊदची काही प्रॉपर्टी नाही आहे. त्यामुळे दाऊदला पवारांचं संरक्षण इतकं भक्कम होतं की दाऊद इकडे आल्यानंतर बरेच काही निघालं असतं. आणि म्हणून मला वाटतं शरद पवार हे फार हुशारग्रस्त आहेत आणि त्यांची संपत्ती जगजाहीर आहे. त्यांनी काय कमवलेले आहे ते की जेणेकरून मतदान होईल त्यासाठी एक ती चाल होती. मला वाटतं दाऊदला अन्न बऱ्याच अगदी त्यांच्या काही कार्यकर्त्यांनासुद्धा महाग पडेल. त्यामुळे BJP सुद्धा अशी काही लोक असतील की ज्यांनी दाऊदची मदत घेतलेली असेल. काँग्रेस आणि एनसीपी तर म्हणजे संपूर्णच अशी एक पार्टी आहे की मुख्यतः त्यांना गुंडांचं संरक्षण असतं.